नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बाहेर गाडीवर तुम्ही अंडा तवा मसाला पाहिलाच असेल किंवा खाल्लाही असेल, पण तसंच जर आपण घरी बनवलं तर किती छान. तर चला तर मग आपण आज अंडा तवा मसाला बनवूया. तर प्रथम मी पॅन गरम करते. ही मी 5 अंडी उकडलेली घेतलेली आहेत. तर ह्याचे आपण तुकडे करून जरा शॅलो फ्राय करून घेऊया. पॅन तापलेला आहे आपला. तर ह्यात आपण आता थोडं तेल घालूया. तेल गरम झालं की थोडं अर्धा टीस्पून जिरं घालूया आपण. अर्धा टीस्पून हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घालते. गॅस थोडासा बारीक करूया. थोडं पाव टीस्पून हळद पावडर घालते मी. थोडंसं लाल तिखट पाव टीस्पून. आणि त्यावर आपण हे अंड्याचे तुकडे ठेवूया. आणि हे आपण दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. हे आपले आता भाजून झालेले आहेत. तर हे काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये. आता ग्रेव्हीसाठी आपण हिरवं वाटण करून घेऊया. तर ही मोठी वाटी मी कोथिंबीर घेतली आहे. ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतल्यात. आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय. हा आपण कट करून घेऊया. ह्यात थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण करून घेऊ. आता आपलं वाटण झालं की नाही ते बघूया. वाटण आपलं रेडी आहे. आता परत आपण पॅन गरम करू. गॅस चालू करते मी. थोडंसं तेल घेऊ 2 टेबलस्पून. आपलं तेल गरम झालेलं आहे. तर हे मी 3 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. ते आपण घालूया. थोडं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. कांदा आपला ट्रान्सपरंट झाला आहे. आता आपण हे जे वाटण केलेलं आहे ते ह्याच्यात घालूया. आता हे हिरवं वाटण 2-3 मिनटं फ्राय झाल्यानंतर आपण टोमॅटो प्युरी घालूया. ही 2 टोमॅटोची प्युरी आहे. तर ती आपण आता घालूया. आपलं हिरवं वाटण फ्राय झालेलंच आहे. तर ह्यात आपण आता 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ टाकूया. आणि आता आपण बाकीचे मसाले पण ह्याच्यात टाकून घेऊया. 1 टीस्पून लाल तिखट घेते मी. अर्धा टीस्पून गरम मसाला. आणि अर्धा टीस्पून हळद पावडर. स्वादानुसार मीठ घालूया आपण. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता हे सगळं फ्राय झालेलं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पातळ हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घाला. साधारण एवढी तरी आपल्याला ही पातळ ग्रेव्ही ठेवली पाहिजे. आणि आता आपण जे अंड्याचे तुकडे आपण कापून ठेवलेले आहेत ते घालूया. अंडा तवा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. अशाच छान छान रेसिपी तुम्हाला शिकायच्या असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.